मी जे बोललो सगळं विसरून जा, मोहन शेठ हा चमत्कार आहे, हा जपून ठेवा. सो या ज्या गोष्टी आत्मसात हां, होत हां. गेल्या, या थोरा मोठ्यांच्या मागण्यांमधून होत गेल्या, किंवा तालमींना एकदा डॉक्टर गिरीश ओक आले होते. तर गिरीश काकाने खूप सोप्या शब्दात एक मला यातला फरक सांगितला. त्यांनी मला विचारलं, 100च्या स्पीडने जाणारी मारुती 800 पाहिली आहेस का? म्हटलं हो. 100च्या स्पीडने जाणारी मर्सिडीज पाहिली आहेस का? म्हटलं हो. म्हणजे सोशल नाटकातला अभिनय म्हणजे 100च्या स्पीडने जाणारी मारुती असते, आणि ऐतिहासिक नाटकातला अनुभव म्हणजे 100च्या स्पीडने जाणारी मर्सिडीज असते. त्यामुळे खूप जणांचा इन्फ्लुएन्स आहे, खूप जणांनी मार्गदर्शन केलं आहे, आणि त्यात डॉक्टर रवी बापट आणि मोहन काका या दोघांचं खूपच जास्त पण तुम्ही कॉन्ट्रीब्युशन. डॉक्टर आत्ता सांगितलं त्याप्रमाणे हा जो भूमिकेचा ग्राफ शोधायची पद्धत आहे, हे सगळं आपल्याला थिएटर ट्रेनिंग म्हणजे जे कोर्सेस असतात, शिबिरं होतात, त्याच्यामधून शिकवलं जातं नॉर्मली. तशी काही तुम्ही अटेंड केलीत? नाही, कधीच नाही. नाही. म्हणजे माझी स्वतःची एक कायम अशी पद्धत निर्माण झाली. म्हणजे ती का निर्माण झाली, कोणीही त्याबद्दल खरं तर सांगितलं नाही. पण ती खरोखर आपोआप ती निर्माण झाली. कारण मेडिकलमध्ये जे शिकवलं जातं की तुमचं जे बिहेवियर आहे, तुमची जी बॉडी लँग्वेज आहे, युअर बॉडी लँग्वेज इज व्हेरी कॉन्ग्रुअंट टू युअर सायकॉलॉजिकल ग्राफ ऑर युअर सायकॉलॉजिकल स्टेटस. म्हणजे जर इफ यू आर नॉट कॉन्फिडंट, तुमची बॉडी लँग्वेज तशी दिसते. इफ यू आर डिप्रेस्ड, तुमची बॉडी लँग्वेज तशी दिसते. आणि मग या गोष्टींमध्ये थोडे बारकावे फक्त अप्लाइंग युअर नॉलेज ऑर अप्लाइंग युअर मेडिकल एज्युकेशन, ते तेच आहे की त्यामधला जो प्रेशर ऑफ स्पीचचा जो मी हे बोलला, किंवा त्यामधली रिॲक्शन टाईम डिफर करण्याचा जो एक प्रकार म्हणालो. जसं महाराजांची भूमिका करत असताना तुमच्याकडे सगळ्यांचं वर्णन असं आहे की महाराजांचे डोळे आधी बोलतात आणि मग महाराज बोलतात. सो तिथे रिॲक्शन टाईम मोठा आहे. ऑन द कॉन्ट्ररी संभाजीराजांचं अपब्रिंगिंग पाहिलं तर तिथे रिॲक्शन टाईम शून्य आहे. की द मोमेंट समोरच्याचं वाक्य संपलं, इथे संभाजीराजांचं वाक्य सुरू होतं, आणि मग नकळत तुमच्यात तेवढे ते बदल होत जातात. सो म्हणजे हा एक नकळत कल्टिवेट झालेला एक फंडा आहे, बट इट्स वर्किंग. आणि राजा शिवछत्रपती सिरियल तर फार गाजली. कधी नव्हे ते त्या सिरियलमध्ये प्रोड्युसर म्हणा, दिग्दर्शक म्हणा, आणि ऑफकोर्स तुम्ही शिवाजी महाराजांना उघडं दाखवलं की हे कधीही रंगमंचावरती तर नाहीच, पण चित्रपटामध्ये सुद्धा हे अकल्पित असं दृश्य होतं. आणि त्यामुळे शिवाजी महाराजांचे फिजिक, त्यांची शरीरयष्टी ही इतकी दांडगी होती, हे मी तरी पहिल्यांदा बघितलं. तर त्याला तुम्हाला रिस्पॉन्सेस कसे काय मिळाले? म्हणजे फारच उत्तम. म्हणजे हे दाखवताना जेव्हा नितीन देसाईने मला कास्ट केलं होतं, तेव्हा मला अजूनही आठवतं की मी पहिल्या दिवशी जेव्हा गेलो होतो तेव्हा नीता लुल्ला तिथे होता. नीता लुल्लाने कॉस्ट्यूम ट्रायल झाल्यानंतर मला विचारलं कसं आहे कॉस्ट्यूम. तर मी शांतपणे म्हणालो की कॉस्ट्यूम छान आहे, फक्त तो इथे थोडा फिटिंगचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी शांतपणे झालं, एक्सक्यूज मी डॉक्टर, माय कॉस्ट्यूम्स आर परफेक्ट, यू हॅव टू फिट इन टू इट. त्यांनी त्यांचा पर्सनल ट्रेनर दिला, ट्रेनिंग सुरू झालं. त्या दरम्यान गजनी फिल्म येणार होती, आणि आमिर खानने ते सगळे त्याचे फोटोग्राफ्स नितीन देसाईने एकदा दाखवले होते. सो नितीन देसाई की वन डे, आणि ही सेड की मला गजनीसारखं फिजिक हवं. म्हटलं ही इज ट्रेनिंग फॉर 14 months. 3 महिन्यात मी काय करू शकतो? मी प्रयत्न करतो, नक्की प्रयत्न करेन. जेव्हा उघडं दाखवायचा विचार आला तेव्हा त्यावेळी आशु सर होते, आशुतोष गोवारीकर होते. तर नितीन देसाईंनी जेव्हा त्यांना फोटोग्राफ्स दाखवले तेव्हा आशुतोष गोवारीकरांनी हाच प्रश्न सांगितला की आजतागायत महाराजांना उघडं दाखवण्याचा कोणीही विचारही केलेला नाही आहे, मग तू का प्रयत्न करतोयस? त्या देसाईंनी सांगितलं, मी गेले 5 महिने त्या मुलाकडून मेहनत करून घेतो आहे, आणि तो जीवापाड मेहनत करतो आहे. ही इज वर्किंग आउट फॉर ॲटलिस्ट 4 hours 5 hours अ डे, आणि ती आमची मेहनत कुठे चुकीची नाही आहे. आणि मग मला जेव्हा त्यांनी विचारलं, मी सांगितलं माय लॉजिक इज डिफरंट, की हो महाराजांचं फिजिक असलंच पाहिजे. जे वर्णन आहे की महाराज उंचीने कमी होते किंवा महाराज त्या मानाने क्रूश होते, असं काहींचं जे म्हणणं आहे, म्हटलं इथे लॉजिकच बसत नाही. की जर महाराजांची उंची 5 फूट 7 इंच ते 5 फूट 8 इंच याच्या दरम्यान होती, आणि जर सगळे इतिहासाचे पुरावे म्हणतात की राज्याभिषेकाच्या वेळी जी सुवर्ण तुला महाराजांची करण्यात आली त्यावेळी त्यांचं वजन 160 पाऊंड होतं, याचा अर्थ जवळपास 80 किलो होतं. 5 फूट 7 इंच उंचीचा माणूस, 80 किलो वजन, ही हॅज टू बी हेफ्टी. जे कम्पॅरेटिव्ह जे मांडण्यात आलं की अफजल खानाच्या समोर महाराज लहान होते, असणारच. पण ॲट द सेम टाईम जेव्हा तुम्ही अफजल खान वध या गोष्टीचा एका विचार करता, तेव्हा अफजल खान वध या गोष्टीचा विचार करत असताना पोलादी पहार हाताने वाकवणारा माणूस किंवा तोफेचा गाडा उचलणारा माणूस, शेवटी महाराज 1 to 1 फाईट खेळले. म्हणजे वाघनख ही गोष्ट फक्त ग्रिपसाठी आहे. वाघ जशी शिकार करतो, शिकार करताना सावध सुटू नये म्हणून वाघ नखाने पकडतो,
आणि फाडतो तो दातानेच फाडतो. तसं वाघनख जरी पकडलं, जरी ग्रीप जरी आली तरी वाघनखाने पोट नाही फाटणार आहे. एवढा बलदंड देह पकडण्यासाठी त्या हातात आणि त्या मनगटात तेवढी ताकद असणं गरजेचं होतं. किंवा तुम्ही आग्र्याहून राजगडचा जो जवळपास 1,500-2,000 मैलांचा जो प्रवास आहे, हा जर सलगपणे करायचा असेल तर दॅट मॅन हॅज टू बी व्हेरी फिजिकली फिट. आणि मग ह्या जर गोष्टी आम्ही सगळ्या अप्लाय केल्यानंतर म्हटलं हो, महाराजांचं फिजिक असणार. आणि लालबागच्या राजाचं त्यावेळी सेट केलं होतं नितीन देसाईंनी. आणि पहिल्यांदा बेअर बॉडी होर्डिंग्स जेव्हा लागले तेव्हा सर्वसामान्य लोकांचं म्हणणं असं होतं की आज पहिल्यांदा खात्री पटली की या महाराष्ट्राच्या मातीतले राजे. नाही खरंच इट वॉज अ बिग कॉम्प्लिमेंट, इट वॉज अ बिग कॉम्प्लिमेंट फॉर दॅट. आणि खूप लोकांना ती गोष्ट अपील झाली. पण याचं खूप मोठं क्रेडिट नीता लुल्लांच्या पहिल्या टॉन्टला आहे. मग मला सांगा, तुम्ही प्रपोजल सारखं एक त्याच्याबद्दल आज बोललं जातं असं एक नाटक तुम्ही केलं. त्याचे फार थोडे प्रयोग तुम्ही केलेत, म्हणजे त्याची व्यावसायिक कारणं असतील, त्याच्यामध्ये मी जात नाही. पण एका ऐतिहासिक भूमिकेमधून एका सामाजिक प्रकारच्या त्याही वेगळ्या समांतर रंगभूमीशी संबंध असणाऱ्या नाटकामध्ये तुम्ही आलात. तर आपली झालेली एक इमेज मोडण्याचा हा डेलिबरेट प्रयत्न होता. डेलिब्रेट प्रयत्न असं नाही म्हणतात, कारण शेवटी एक असतं, एक इट्स अ फॅक्ट की तुम्ही एखादी इमेज पोर्ट्रे केली आणि ती जर तुमची हिट झाली तर अनलेस अँड अंटिल यू डिलिव्हर समथिंग इक्विव्हॅलंट टू ऑर मोर पॉप्युलर, तोपर्यंत ती इमेज तुमच्यासोबत कायम राहणार. म्हणजे मी जी डेली सोप्सला सुरुवात केली, मी सगळ्या निगेटिव्ह रोल्स करत होतो. म्हणजे जेव्हा शंभूराजे आलं तेव्हा मोहन काकांना अनेकांनी सांगितलं होतं, हा खूप छान विलन करतो, याला संभाजी करता येणार नाही आहे. म्हणजे खूप दिग्गज होते यामध्ये सांगणार. सेम वे राजा शिवछत्रपती संपल्याच्या दुसऱ्या दिवशी मी शंभूराजे पुन्हा सुरू केले. आणि जेव्हा केदार शिंदे एकदा ऑन ड्युटी 24 तासच्या कास्टिंगच्या वेळी शंभूराजे पाहायला आले होते, तेव्हा त्यांनी शांतपणे मला नंतर येऊन सांगितलं की मी संभाजी पाहिला तुझा आज. आय कुड नॉट बिलीव्ह की मला असं वाटत होतं की तू नाटक पुन्हा करणं हा स्वतःच्या पायावर पाडलेला धोंडा आहे. तुझी एक ऐतिहासिक इमेज झाली आणि आता तू ऐतिहासिक इमेजमध्येच जाणार. पण जेव्हा मी मालिकेतलं तुझं महाराजांचं काम पाहतो आणि नाटकातलं संभाजीराजांचं काम पाहतो, तर यू कॅन ड्रॉ अ 180 डिग्रीज डिफरन्स बिटवीन द टू, विच इज अ कॉम्प्लिमेंट. सो तू अडकू शकत नाहीस यामध्ये. आणि मग ऑन ड्युटी 24 तास केला, मग आणखी 2 फिल्म्स केल्या आणि शंभूराजेचे खूप प्रयोग सुरू होते. आणि राजनदादांच्या मागे मी लागलो होतो की एक नाटक छान काहीतरी करूयात. आणि प्रपोजल जेव्हा सुरुवातीला आलं तेव्हा ॲक्च्युली ते खूप दिवस आमचं लांबणीवर होतं, कारण वी वर नॉट गेटिंग द ॲक्ट्रेस फॉर इट. म्हणजे आधी मधुरा करणार होती, मग आणखी 2-3 नावं आली, मग आदितीचं नाव आलं अँड वी स्टार्टेड इट. इट वॉज अ व्हेरी नाईस एक्सपिरियन्स, बेसिकली विथ द डिरेक्टर, विथ आदिती, विथ टेक्निकल क्रू आणि प्रोड्युसर. म्हणजे ज्या कल्पना कोठारी आहे, शी इज जेम ऑफ अ प्रोड्युसर. म्हणजे इतकं सुंदर प्रोडक्शन व्हॅल्यू असणं इट्स अ रेअर थिंग टू हॅपन. आणि त्यातले जे मी म्हणलो की व्यावसायिक कारणं, कसं आहे बाहेर पडल्यानंतर कुणाविषयी वाईट बोलण्यापेक्षा लेट मी बी ओपन. कारण मला हा अनेक वेळा हा प्रश्न येतो की तुम्ही प्रपोजल का सोडलं, एवढं चांगलं चालत असलेलं नाटक तुम्ही का सोडलं. माझं उत्तर खूप साधं सरळ होतं की ज्या गोष्टीत आपलं मन रमत नाही त्या गोष्टी एकतर मी फार काळ कंटिन्यू करू शकत नाही. त्या नाटकातून वैयक्तिक कलाकार म्हणून मला एक खूप मोठा प्रश्न मला स्वतःसाठी होता की नाटक उत्तम आहे, परफॉर्मन्स फार सुंदर आहे, दिग्दर्शन फार उत्तम आहे, सेट्स उत्तम आहे, सगळंच उत्तम आहे, पण नाटक संपल्यानंतर मी प्रेक्षकांना काय देतो याचं उत्तर मला प्रपोजलमध्ये मिळत नव्हतं. की प्रेक्षकांना मी एक आनंद देतो फक्त, त्या पलीकडे जाऊन मी प्रेक्षकांना काहीच देऊ शकत नव्हतो. आणि त्यामधले काही व्यवस्थापनाविषयी माझ्या काही तक्रारी ज्या होत्या, त्या तक्रारीनंतर म्हटलं विनाकडे एवढं छान सगळं सुरू असताना थांबून तक्रारी करून सगळं स्पॉईल होण्यापेक्षा शांतपणे म्हटलं की नाही, मला हे पटू शकत नाही. नाटक उत्तम आहे, छान चाललं आहे, पण मग तुम्ही तुमच्या तत्वांशी तडजोड करून फक्त चांगली गोष्ट आहे म्हणून तिथे टिकणं मला स्वतःला पटत नाही. सो आय वॉक बॅक. तत्वांशी तडजोड करून केवळ चांगलं आहे म्हणून तिथे राहणं आपल्याला पटत नाही. मला वाटतं हे तत्त्वज्ञान डॉक्टरांच्या अंगामध्ये महाराजांची भूमिका आणि संभाजीराजांची भूमिका करून बहुतेक आलं असावं. या दोघांनीही कधीही चांगलं आहे म्हणून तत्वांशी कधी तडजोड केली नाही. पण कुठलंही नाट्य प्रशिक्षण नसताना एकीकडे डॉक्टर रवी बापटांसारखा
उत्कृष्ट शल्यचिकित्सक, तितकाच उत्कृष्ट समीक्षक, चिकित्सक साहित्याचा, रंगमंचाचा, दुसरीकडे मोहन तोंडवळकरांसारखा प्रचंड गाढा अनुभव असलेला निर्माता, यांच्याकडून शिक्षण घेत घेत आणि वैद्यकीय व्यवसायामध्ये शिक्षण घेतलेलं तत्त्वज्ञान हे रंगमंचासाठी वापरून स्वतःचं रंगमंचावरचं स्थान हे स्वतः निर्माण करणारा असा हा आजचा आधुनिक काळातला संभाजी. फक्त जाताना एक छोटीशी गोष्ट सांगतो की त्यांना चंद्रकांत गोखलेंनी जे त्यांचं अभिनंदन केलं आणि उंचीबद्दल दामू केकरे नेहमी मास्टर दत्तारामांच्या बद्दल सांगायचे, ते डॉक्टर तुम्हाला सांगतो मुद्दाम, कारण ते कॉम्प्लिमेंट दामू केकरे नाहीत आज, पण ते तुम्हाला लागू पडतात. दामू केकरे असं म्हणायचे की मास्टर दत्तारामांची उंची 5 फूट 5 इंच, पण मत्स्यगंधामध्ये भीष्माच्या भूमिकेमध्ये ज्यावेळी हा माणूस पहिली एंट्री घ्यायचा त्यावेळेला हा माणूस 6 फूट वाटायचा. त्या मेक बिलीफ करणं किंवा एका भूमिकेमध्ये शिरल्यानंतर त्या भूमिकेचा आवाका केवढा मोठा आहे हे दाखवणं, हे मास्टर दत्तारामांबद्दल दामू केकरेंचं मत मला वाटतं डॉक्टर हे तुम्हालाही लागू पडतं. कारण उंची नसताना शरीरयष्टी कमावून नंतर आवाज तयार करून चालण्याची ढब हे सगळं रंगमंचाशी संबंधित नसलेल्या एका डॉक्टरकडून शिकून आपण आपला एक नव्या पिढीसाठी रंगमंचावरचा, चित्रपटामधला, मालिकेमधला एक शिवाजी महाराज आपण तयार केलेत, एक संभाजी महाराज तयार केलेत. त्यामुळे मला वाटतं पुढची 1-2 पिढ्या तुम्ही जर का विचारलत की मराठीमधला संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज आपण बघितलाय का, तर ही पिढी आणि पुढची पिढी नक्की सांगेल की आम्ही पाहिलाय आणि तो डॉक्टर अमोल कोल्हे पाहिलाय. मला वाटतं तुम्ही मुद्दाम वेळात वेळ काढून नाटकाच्या निमित्तानं आलात, प्रुडंटसाठी थोडासा वेळ दिलात, त्याबद्दल प्रुडंटच्या वतीनं आणि तुमच्या सगळ्या चाहत्यांच्या वतीनं तुमचे मनःपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.